हॅलो फ्रेंड, गुड मॉर्निंग, नमस्ते, वेलकम टू कुक विथ माया यूट्यूब चॅनल. दिवाळी म्हटले की गोडाचा पदार्थ हमखास आलाच. लाडू, करंजी, शंकरपाळी. त्याबरोबर आज आपण बनवणार आहोत एक खास सोपा अतिशय टेस्टी असा पदार्थ, तो म्हणजे पाकातले चिरोटे. या ठिकाणी मी चिरोटे बनवण्यासाठी सर्वप्रथम पाक तयार करून घेते आहे. त्यासाठी मी इथे एक छोटी वाटी भरून साखर घेतलेली आहे. पाक बनवताना साखर बुडेल इतपतच त्यामध्ये पाणी ॲड करायचं. गॅसच्या हाय फ्लेमवरती साखर पाण्यामध्ये छान मेल्ट करून घ्यायची. या ठिकाणी चिरोट्यांसाठी आपल्याला एक तारी पाक बनवायचा आहे. व्यवस्थित साखर पाण्यामध्ये मेल्ट करून घ्यायची. पहा, छान पाकाला उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये मी 5 ते 6 थेंब लिंबू रस टाकलेला आहे. 10 ते 12 केसराच्या काड्या टाकते व एक छोटा चमचा भरून वेलची जायफळची पूड टाकते. व्यवस्थित सर्व साहित्य पाकामध्ये मिक्स करून घ्यायचं. अधनंमधनं एकतारी पाक तयार झालेला आहे की नाही ते चेक करायचं. पहा, या ठिकाणी छान आपला एकतारी पाक तयार झालेला आहे. गॅसची फ्लेम मी बंद करते व पाक साईडला थंड होण्यासाठी ठेवते. आता आपण चिरोट्यांचं पीठ भिजवून घेऊया. या ठिकाणी मी 2 वाट्या भरून मैदा घेतलेले आहे व 10 ते 12 चमचे साजूक तूप घेतलेले आहे. ती क्लिप माझ्याकडनं रेकॉर्ड झालेली नाही. व्यवस्थित मैदा व तूप छान मिक्स करून घ्यायचं. तुपाऐवजी तुम्ही या ठिकाणी मोहनासाठी थंड तेलही वापरू शकता किंवा डालडाही वापरू शकता. मी या ठिकाणी साजूक तूप वापरलेलं आहे. अजून थोडंसं मी तूप यामध्ये ॲड करते. व्यवस्थित मैदा व तूप छान एकजीव करून घ्यायचं. दोन्ही हाताने मैदा छान असा प्रेस करून घ्यायचा. जोपर्यंत पिठाची अशी गोळी तयार होत नाही ना, तोपर्यंत पीठ मळून घ्यायचं व थोडं थोडं पाणी ॲड करून छान असा घट्टसर पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा. ज्या प्रकारे आपण पुरी बनवताना पीठ भिजवून घेतो ना घट्ट, त्या प्रकारेच हा घट्ट पीठ मळून घ्यायचं हे मैद्याचं. पहा, या ठिकाणी घट्टसर असा मैद्याचा गोळा तयार झालेला आहे. पीठ मी भिजवून घेतलेलं आहे. ते 10 ते 15 मिनिट आता बाजूला ठेवते. आता चिरोटे बनवताना त्यासाठी जो साठा तयार करायला लागतो ना, तो तयार करून घेऊया. 5 ते 6 चमचे या ठिकाणी मी मैदा घेतलेला आहे. आता त्यामध्ये मी थोडंसं तूप टाकते. तुम्ही या ठिकाणी साठा बनवण्यासाठी डालड्याचा किंवा तेलाचाही वापर करू शकता. फक्त तूप किंवा डालडा काही वापरणार असेल, तेल वापरणार असेल तर ते मेल्ट करून घेऊ नका. आहे त्या कंडिशनमध्येच वापरा. पहा, व्यवस्थित हलवून घ्यायचं. मैदा नाही तर त्याची गुठळी राहते. पहा, या कन्सिस्टन्सीमध्ये मी साठा तयार करून घेतलेला आहे. एवढ्या वेळेमध्ये आपला मैदाही छान भिजलेला आहे. व्यवस्थित पुन्हा एकदा तो छान मळून घ्यायचा. आता आपण मैद्याच्या पिठाचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. याच्या आपल्याला पातळसर पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. त्यामुळे त्या पोळ्यांचा आकार तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मोठा बारीक ठेवू शकता. पहा, या ठिकाणी आपल्या 10 गोळे तयार झालेले आहेत मैद्याचे. आता व्यवस्थित मैद्याचीच पिठी लावून हे छान मैद्याच्या पोळ्या तयार करून घ्यायच्या. पहा, या कन्सिस्टन्सीमध्ये पातळसर मैद्याची पोळी तयार करून घ्यायची. या प्रकारे सर्व मी मैद्याच्या पोळ्या तयार करून ठेवत आहे. पहा, सर्व पोळ्या या ठिकाणी तयार आहेत. आता चिरोटे तळण्यासाठी जे तेल आहे ना, ते आपण लो फ्लेमवरती गरम करायला ठेवूया. या ठिकाणी मी आता चिरोटे बनवायला घेत आहे. सर्वात मोठी जी मैद्याची पोळी आहे ना, ती सर्वात खाली ठेवायची चिरोटे बनवताना. पहा, आणि एकदम पातळ लेयर अशी जी साठ्याची आहे ना, ती व्यवस्थित सर्व पोळीला लावून घ्यायची. या ठिकाणी आपले 10 पिठाचे गोळे तयार झाले होते, म्हणजे 10 पोळ्या तयार झालेल्या आहेत मैद्याच्या. 2 रोल मी तयार करणार आहे चिरोट्यांचे. एका रोलसाठी मी 5-5 मैद्याच्या पोळ्या वापरणार आहे.
म्हणजे छान लेअर दिसतात चिरोट्यांवरती. तुम्ही जास्तही वापरू शकता किंवा छोटे चिरोटे बनवणार असाल आकाराने तर कमीही पोळ्या घेऊ शकता. पहा, व्यवस्थित दुसरी पोळी टाकूनही मी पातळसर साठ्याची लेअर तयार करून घेते. या प्रकारे मी एकावर एक 5 तयार पोळ्या ठेवून व्यवस्थित प्रत्येक लेअरला साठा लावून घेत आहे. पहा, या प्रकारे आता सर्व पोळ्या एकत्र घेऊन त्याचा रोल तयार करून घ्यायचा. हलक्या हाताने दाब देऊन व्यवस्थित प्रेस करत करत रोल तयार करून घ्यायचा सर्व पोळ्यांचा एकत्र. व शेवटची जी कड राहते ना, तिला थोडंसं पाण्याचा बोट लावून ती व्यवस्थित मैद्याच्या लास्टवाल्या पोळीला चिटकवून घ्यायची, म्हणजे चिरोटे तळताना लेअर किंवा पदर त्याचे सुटत नाहीत. पहा, छोटे छोटे आपण आता याला काप देऊया, रोलला काप देऊया. चिरोट्यांचा आकार तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मोठा बारीक ठेवू शकता. या प्रकारे मी चिरोट्यांना बोटांनीच आकार देते व्यवस्थित प्रेस करून. तुम्ही हे थोडंसं लाटूनही घेऊ शकता. पहा, या प्रकारे आपले सर्व चिरोटे तयार करून झालेले. तेल चिरोटे तळताना एकदम कोमटच ठेवायचं. पहा, तेल जास्त गरमही नाही, एकदम कोमटच आहे. कोमट तेलामध्येच चिरोटे लो फ्लेमवरती तळून घ्यायचे. कारण का फुल गॅस जर असेल तर चिरोटे वरनं तळले जातात व वरनं डार्क कलर होतो व मध्यभागी ते कच्चेच राहतात व कलर चांगला येत नाही. पहा, एकदम छान लाईट ब्राऊन कलरचे झाले ना तर चिरोटे काढून घ्यायचे. अतिशय सुरेख कलर आलेला आहे चिरोट्यांना. तेलातून काढून व्यवस्थित तेल काढून घ्यायचं, निथळून घ्यायचं व डायरेक्ट पाकामध्ये चिरोटे टाकून घ्यायचे. 2-2, 3-3 मिनटं पाकामध्ये उलटी पालटी करून चिरोटे ठेवायचे व पाकातून काढून घ्यायचे. पहा, दोन्ही बाजूने मी चिरोटे पलटी करून व्यवस्थित पाक त्यांना लावून घेते आहे. व्यवस्थित पाकामध्ये छान भिजवून घ्यायचे. अतिशय चिरोट्यांना सुरेख कलर आहे. 5-1 मिनटं पाकात राहून द्यायचे व चिरोटे काढून घ्यायचे. पहा, अतिशय टेस्टी, सुंदर आणि खुसखुशीत असे या ठिकाणी चिरोटे खाण्यासाठी तयार आहेत. गाईज, रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा.